Hello friends, I am Supriya Mohan Rao Deshmukh, working as a lecturer at Swerys College of Engineering Polytechnic, Pandharpur. Today, the topic of our discussion is kinetic theory of gases and radiation. In this chapter, or the main parts of kinetic theory of gases are kinetic theory of gases, thermodynamics and radiation. Those three points you learn in your 12th standard in your class. The content of our topic or content of our today's lecture are concept of ideal gas equation, assumptions of kinetic theory of gases, mean free path, mean velocity, mean square velocity, root mean square velocity, gas laws, derivation of pressure of gas and energy. These all points we discuss in our lecture one by one. The first point is concept of ideal gas. What is the concept of ideal gas? A gas at low pressure and high temperature. The relation between pressure, volume and temperature is PV is equal to KT. We know the ideal gas equation. That is, the relation between pressure, volume and temperature is PV is equals to KT, where K is constant for given sample, but there with the volume of the gas. K is the constant of given sample. If sample is changed, the value of K is also changed. If N is number of molecules in a sample, if N is a number of molecules in given sample, if sample may be gas or solid or liquid, but here we discuss about the gas molecules, then small k is equal to N kb. Manje, itha apan kaya karnare, N kaya hai, number of gas molecules, ani small k chi value bakto apan, small k is equal to N into kb, where small k is same for all gases. Value of small k is same for all gases, but it depends on number of gas molecules. It is called as a Boltzmann constant. K is called as a Boltzmann constant, and it we represented by kb, where kb, value of kb, how to calculate value of kb? Kb is equal to p1v1 upon n1t1 is equal to P2V2 upon N2T2 is equal to constant, where P1 is initial pressure, P2 is final pressure, and V1 is initial pressure, V2 is final pressure. Similarly, T1 is initial temperature, T2 is final temperature, and N1 is number of molecule at first condition, N2 is number of molecules at a second condition. If P, V and T are same, then N is also same for all gases. Manje apan ithe kay mhantoy, jar pressure, volume and temperature he jar same astil, tar number of molecules pan kashe asnar ahet, same asnar ahet, tyachyamadhye kahihi change honar nahi. Number of molecules madhe change kadhi honar ahe? Jar pressure, volume and temperature yapaiki ekadi term जर चेंज झाली तरच आपल्याला n मध्ये चेंज मिळणार आहे. दिस इज अवोगाड्रोस हायपोथेसिस. यालाच आपण काय म्हणतोय? अवोगाड्रोस हायपोथेसिस, दैट द नंबर ऑफ मॉलिक्यूल पर युनिट इन सेम फॉर ऑल गॅसेस ऍट फिक्स्ड टेंपरेचर अँड प्रेशर. काय म्हटले बघा? दैट द नंबर ऑफ मॉलिक्यूल्स पर युनिट इज सेम फॉर ऑल गॅसेस ऍट फिक्स्ड टेंपरेचर अँड प्रेशर. म्हणजे जसं आपण आता सांगितलं की नंबर ऑफ गॅस मॉलिक्यूल्स सेम टेम्परेचर आणि प्रेशरला कशा असणार आहेत, तर सेम असणार आहेत, त्याच्यामध्ये काहीही चेंज होणार नाही. द नंबर इज 22.4 लिटर्स ऑफ एनी गॅस इज 6.02 × 10⁻³. दिस इज नोन ॲज अ अवोगाड्रोज नंबर अँड इट इज डेनोटेड बाय NA. तर ह्या ही जी व्हॅल्यू आहे याला आपण काय म्हणणार आहे? अवोगाड्रोज नंबर अँड इट इज रिप्रेझेंटेड बाय NA. द परफेक्ट गॅस इक्वेशन
परफेक्ट गैस इक्वेशन काय आहे, पी व्ही इज इक्वल टू एन आर टी, वेर स्मॉल एन इज अ नंबर ऑफ मोल्स. मगाशी काय होता, कॅपिटल एन होता, तो काय होता, नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स होता. इथला एन काय आहे, नंबर ऑफ मोल्स. कॅपिटल आर इज इक्वल टू एन ए के बी, कॉल्ड ॲज अ युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. आरला आपण काय म्हणणार आहोत, युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट, वेअर द व्हॅल्यू ऑफ आर इज इक्वल्स टू 8.314 पर मोल पर केल्विन. तर ही आरची जी व्हॅल्यू आहे, तो युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट असल्यामुळं युनिव्हर्समध्ये कुठेही त्याची व्हॅल्यू कशी असणार आहे, फिक्स्ड असणार आहे. आणि ती किती असते, 8.314 पर मोल पर केल्विन. तर विद्यार्थी मित्रांनो, ही व्हॅल्यू जी आहे ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे एक्झामसाठी. एक्झाममध्ये कुठेही तुम्ही जर परफेक्ट गॅस इक्वेशन किंवा आयडियल गॅस इक्वेशन वापरत असाल, तर ही आरची व्हॅल्यू कधी गिवन असते, काही एक्झाममध्ये तुम्हाला ती स्वतः लिहावी लागते, तर ही लक्षात ठेवायची आहे तुम्हाला. किंवा जर आपण कॅलरी पर मोलमध्ये बघत असेल, तर काय असणार आहे त्याची व्हॅल्यू, आर इज इक्वल टू 1.9872 कॅलरी पर केल्विन पर मोल. दॅट इज नियरली इक्वल टू 2 कॅलरी पर केल्विन पर मोल. म्हणजे आरची व्हॅल्यू नियरली इक्वल टू 2 असं कॅलरी पर केल्विन पर मोल अशीही तुम्ही लक्षात ठेवू शकता. एन इज इक्वल टू, वेअर एन इज इक्वल टू एम अपॉन एम नॉट इज इक्वल टू एन अपॉन एन ए, वेअर हियर कॅपिटल एम इज अ मास ऑफ गॅस कंटेनिंग एन मॉलिक्युल्स, एम नॉट इज अ मोलार मास, एन ए इज अवोगॅड्रोज नंबर, द बोल्ट्झमन कॉन्स्टंट के बी इन एस आय युनिट इज 1.38 × 10⁻²³ जूल पर केल्विन. बोल्ट्झमन कॉन्स्टंट जो आहे के बी, त्याची एस आय युनिटमध्ये असणारी व्हॅल्यू किती आहे, 1.38 × 10⁻²³ जूल पर केल्विन. अ गॅस दॅट सॅटिस्फाईज द इक्वेशन एक्झॅक्टली ॲट ऑल प्रेशर अँड टेम्परेचर इज डिफाईन्ड ॲज अ आयडियल गॅस. आपण आयडियल गॅस इक्वेशन कशाला किंवा आयडियल गॅस कशाला म्हणणार आहे, तर जो गॅस विच सॅटिस्फाय एक्झॅक्टली ॲट ऑल प्रेशर अँड टेम्परेचर, गॅस इक्वेशन जे आहेत ते ऑल प्रेशर आणि ऑल टेम्परेचरला जर सॅटिस्फाय होत असतील, तर त्या गॅसला आपण काय म्हणणार आहोत, आयडियल गॅस असं म्हणणार आहोत. मग हे आयडियल गॅस इक्वेशन कुठले कुठले आहेत ते आपण पाहूयात. पहिलं आयडियल गॅस इक्वेशन काय आहे, पी व्ही इज इक्वल टू आर टी फॉर वन मोल. एका मोलसाठी आयडियल गॅस इक्वेशन काय आहे, पी व्ही इज इक्वल टू आर टी इफ नंबर ऑफ मॉलिक्युल्स आर वन मोल किंवा वन मॉलिक्युल साठी काय होतं, पी व्ही इज इक्वल टू आर टी. जर नंबर ऑफ मॉलिक्युल मोर दॅन वन असतील, म्हणजे आपण इथं काय म्हणूया, एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स असतील, तर आयडियल गॅस इक्वेशनमध्ये काय चेंज होतो, पी व्ही इज इक्वल टू एन आर टी. म्हणजे आर टीला आपण काय करणार आहे, नंबर ऑफ मॉलिक्युल्सने मल्टिप्लाय करणार आहे, त्यावेळेस आपल्याला पी व्हीची व्हॅल्यू मिळणार आहे. थर्ड आयडियल गॅस इक्वेशन आहे, आर इज इक्वल टू पी व्ही अपॉन एन टी. पी व्ही अपॉन एन टी, आपण आर आपण मगाशीच बघितलेलं आहे काय आहे, युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट आहे, इज इक्वल टू पी व्ही अपॉन एन टी, वेअर एन इज अ नंबर ऑफ मॉलिक्युल्स, टी इज टेम्परेचर. फोर्थ आयडियल गॅस इक्वेशन आहे, गॅस कॉन्स्टंट फॉर युनिट मास. म्हणजे एक मास असलेल्या मॉलिक्युलसाठी गॅस कॉन्स्टंटचे इक्वेशन काय आहे, आर इज इक्वल टू कॅपिटल आर अपॉन स्मॉल एम. स्मॉल आर इज इक्वल टू कॅपिटल आर अपॉन स्मॉल एम, वेअर आर काय आहे, गॅस कॉन्स्टंट आहे, एन काय आहेत, नंबर ऑफ मॉलिक्युल्स, मगाशी सांगितल्याप्रमाणे इथला जो स्मॉल एन आहे तो काय आहे, नंबर ऑफ मॉलिक्युल्स, नंबर ऑफ मोल्स प्रेझेंट इन अ गिवन मास ऑफ गॅस. नेक्स्ट, तर आपण हे जे आपण आत्ता पॉईंट बघितले याच्यावरती आपण काय बघूयात, काही एम सी क्यू बघूयात की कसे विचारले जातात एक्झाममध्ये. तर पहिला एम सी क्यू आपण बघतोय, क्वेश्चन काय आहे बघा, द व्हॅल्यू ऑफ पी व्ही अपॉन टी फॉर वन मोल ऑफ अन आयडियल गॅस इज नियरली इक्वल टू. पी व्ही अपॉन टीची व्हॅल्यू विचारली आहे, आपल्याला इक्वेशन माहिती आहे पी व्ही इज इक्वल टू एन आर टी, पण इथं मोल किती आहे, वन मोल असल्यामुळे एनची व्हॅल्यू काय येणार आहे,
वन येणार आहे. म्हणजे प्रॉब्लेम आधी आपण समजून घ्यायचा, ज्यावेळी विचारला जातो पी व्ही इज इक्वल टू एन आर टी हे इक्वेशन आपल्याला माहिती आहे. त्यातला एन काय होता, नंबर ऑफ मोल्स किंवा नंबर ऑफ मॉलिक्युल्स होता. तरी तर ते किती आहे, यांची व्हॅल्यू वन आहे. म्हणजे पी व्ही इज इक्वल टू आर टी हे इक्वेशन आपल्याला मिळणार आहे. आरची व्हॅल्यू आपल्याला माहीत असते आणि पी व्ही अपॉन टी काढायचं आहे. म्हणजे ऑप्शन काय दिले आहेत पाहूया. पहिला ऑप्शन दिलेला आहे 2 पर मोल पर केल्विन, सेकंड 8.3 कॅलरी पर मोल पर केल्विन, थर्ड 4.2 पर मोल पर केल्विन, डी 2 कॅलरी पर मोल पर केल्विन. तर हे चार पॉईंट्स दिलेले आहेत, सॉरी चार एम सी क्यू दिलेले आहेत. त्या क्वेश्चनसाठी चार ऑप्शन आहेत. तर कुठलं ऑप्शन करेक्ट आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर ह्याच्यामधलं सोल्युशन काय असणार आहे बघा. ह्याचा आन्सर काय येणार आहे, डी 2 कॅलरी पर मोल पर केल्विन. कसं आला आता हे, आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे पी व्ही इज इक्वल टू एन आर टी ह्या आपल्याला फॉर्म्युला माहीतच आहे. इथं स्मॉल एन पाहिजे, सॉरी चुकून कॅपिटल एन झालं. तर मग एनची व्हॅल्यू इथं किती आहे, वन आहे. पण आधी रिअरेंज करून घेतला फॉर्म्युला, काय केला, हा टी इकडं जो मल्टिप्लाय आहे राईट हँड साईडला तो डिवाइडला येणार आहे इकडं. म्हणजेच पी व्ही अपॉन टी ह्या फॉर्ममध्ये आपण करून घेतलं. इज इक्वल टू इकडे काय राहणार आहे, एन आर राहणार आहे. मग एनची व्हॅल्यू किती आहे, वन आहे. वन इन टू, मगाशीच सांगितलं होतं मी आरची व्हॅल्यू नियरली इक्वल टू किती असते, टू असते, टू कॅलरी पर मोल पर केल्विन. तर इथं काय येणार आहे, पी व्ही अपॉन टी इज इक्वल टू वन इन टू टू, म्हणजेच ते किती येणार आहे, टू कॅलरी पर मोल पर केल्विन. हेन्स द आन्सर इज डी, टू कॅलरी पर मोल पर केल्विन. आर यू अंडरस्टँड? लेट अस सी द नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन इज टू फ्लास्क्स आर अँड एस ऑफ व्हॉल्यूम व्ही वन अँड व्ही टू कंटेन सेम गॅस ॲट प्रेशर पी वन अँड पी टू रिस्पेक्टिवली ॲट सेम टेम्परेचर. प्रेशर ऑफ द गॅस वेन द फ्लास्क आर अँड एस आर कनेक्टेड बाय अ ट्यूब ऑफ निग्लिजिबल व्हॉल्यूम इज. म्हणजे प्रश्न आधी नीट समजून घ्या, काय म्हटलेलं आहे. टू फ्लास्क, दोन फ्लास्क आहेत आर आणि एस, त्याचे व्हॉल्यूम काय आहेत, व्ही वन आणि व्ही टू, आणि त्याच्यावरचं असणारा प्रेशर किती आहे, गॅस प्रेशर पी वन आणि पी टू. टेम्परेचर कसं आहे, कॉन्स्टंट आहे, म्हणजे टी असणार आहे. प्रेशर ऑफ गॅस वेन द फ्लास्क आर अँड एस आर कनेक्टेड बाय ट्यूब ऑफ निग्लिजिबल व्हॉल्यूम. निग्लिजिबल व्हॉल्यूमच्या ट्यूबला जर आपण हे दोन फ्लास्क कनेक्ट केले तर त्याच्यावर असणारा प्रेशर किती असणार आहे, हा प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचे ऑप्शन बघूया आपण. ए ऑप्शन पहिला काय दिलेला आहे, पी वन व्ही वन प्लस पी टू व्ही टू अपॉन व्ही वन प्लस व्ही टू. सेकेंड ऑप्शन पी वन व्ही वन प्लस पी टू व्ही टू अपॉन टू व्ही वन प्लस व्ही टू. थर्ड पी वन व्ही टू प्लस पी टू व्ही वन अपॉन व्ही वन प्लस व्ही टू. ऑप्शन नंबर फोर पी वन प्लस पी टू इंटू व्ही वन प्लस व्ही टू अपॉन व्ही वन प्लस टू व्ही टू. तर हे चार ऑप्शन दिलेले आहेत. आन्सर काय येतं आहे, आन्सर काय येणार आहे ह्याचं, आन्सर ए येतं आहे. आणि ते कसं येतं आहे हे आपण बघूया. तर नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅस इन टू फ्लास्क काढायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी फॉर्म्युला काय आहे, एन वन इज इक्वल टू पी वन व्ही वन अपॉन आर टी. म्हणजे पी व्ही इज इक्वल टू एन आर टी आपण फॉर्म्युला माहीतच आहे आपल्याला. पी व्ही इज इक्वल टू आपण बघितलेला आहे फॉर्म्युला, काय बघितलेला आहे, पी व्ही इज इक्वल टू आपण दुसरा पण एक मिनटं, पी व्ही इज इक्वल टू काय बघितलेलं आहे, एन आर टी. सो दॅट एन एन इज इक्वल टू इक्वेशन काय मिळेल मग आपल्याला, पी व्ही अपॉन आर टी. बट वी नो दॅट आर इज अ कॉन्स्टंट, आर इज अ कॉन्स्टंट, टी इज हिअर टी इज ऑल्सो कॉन्स्टंट. व्हॉट इज चेंज पी अँड व्ही, प्रेशर आणि व्हॉल्यूममध्ये फक्त इथं चेंज होणार आहे. म्हणून आपण फॉर एन फर्स्ट फ्लास्क किंवा फर्स्ट फ्लास्क आर फ्लास्कसाठी आपण एन वन नंबर ऑफ मॉलिक्युल्स म्हणूया. एन वन इज इक्वल टू इक्वेशन काय होणार आहे, पी वन व्ही वन अपॉन आर टी.
P1 V1 upon RT and second flask साठी equation काय होणार आहे N2 is equal to P2 V2 upon RT where N is equal to N1 plus N2 म्हणजे जर आपल्याला टोटल N काढायचा असेल तर आपण टोटल N साठी equation काय तयार होते N1 plus N2 म्हणून P is equal to काय मिळणार आहे N1 plus N2 into RT म्हणजे PV is equal to NRT हे इक्वेशन आपल्याला माहिती आहे PV is equal to NRT त्याच्यावरून आपण काय काढू शकतो P is equal to इक्वेशन काय होणार आहे NRT divided by V त्या फॉर्म मध्ये हे इक्वेशन लिहिलेलं आहे P is equal to N काय आपला N1 plus N2 म्हणून ते यांच्या जागेला सबस्टिट्यूट केलं N1 plus N2 into RT आहे तसंच राहणार आहे डिवाइडेड बाय V दोन फ्लास्क साठी वेगवेगळा असल्यामुळे इथं काय घेणार आहे V1 plus V2 is equal to P1 V1 plus P2 V2 upon V1 plus V2 म्हणजे आपल्याला फायनल आंसर काय मिळाला आहे P1 V1 प्लस P2 V2 अपॉन V1 प्लस V2 म्हणून ह्याचा आंसर काय येणार आहे ऑप्शन नंबर ए हा ऑप्शन येणार आपण बघूया नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर 3 व्हॉल्यूम प्रेशर अँड टेम्परेचर ऑफ अन आयडियल गॅस आर V P अँड T रिस्पेक्टिवली इफ मास ऑफ इट्स मॉलिक्यूल इज m देन इट्स डेन्सिटी इज म्हणजे इथं काय विचारलेलं आहे आपल्याला डेन्सिटी विचारलेली आहे ऑप्शन काय आहेत बघूया तर त्यांनी दिलेलं आहे की के काय आहे बोल्ट्झमन कॉन्स्टंट आहे जो आपल्याला माहितच आहे तर ऑप्शन ए काय दिलंय बघा स्मॉल m kT नेक्स्ट ऑप्शन बी p अपॉन kT ऑप्शन सी p अपॉन kTV ऑप्शन डी pm अपॉन kT तर ह्याचं सोल्यूशन आन्सर काय असणार आहे डी हे आन्सर असणार आहे काय ऑप्शन डी हे आन्सर आणि आलं कसं हे आपण बघूया तेच इक्वेशन वापरून आपण हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व करतो आयडियल गॅसचे तर आयडियल गॅस इक्वेशन आपल्याला माहिती आहे PV इज इक्वल टू NRT म्हणजेच PV इज इक्वल टू W अपॉन MRT W अपॉन MRT PM अपॉन RT इज इक्वल टू W अपॉन V म्हणजे ह्या V काय केलं आपण या साईडला नेलेला आहे म्हणजे न्यूमरेटरला होता तो डिनॉमिनेटरला गेला तर त्याला आपण काय म्हणतोय ई असं डिफाईन केलेलं आहे इज इक्वल टू PMNA अपॉन RT इज इक्वल टू PM अपॉन R अपॉन NA इंटू T म्हणजेच आपल्याला फायनल आन्सर काय मिळणार आहे PM अपॉन KT कसं मिळणार आहे PM अपॉन KT तर ह्याची व्हॅल्यू जी आहे ह्याला आपण काय म्हणणार आहे K म्हणणार आहे म्हणजे PM अपॉन KT K इज इक्वल टू R अपॉन NA R अपॉन NA अशा प्रकारे याचा आन्सर काय येणार आहे आन्सर ऑप्शन नंबर 4 नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण द प्रेशर अँड टेम्परेचर ऑफ टू डिफरंट गॅसेस इज P अँड T हॅविंग द व्हॉल्यूम V फॉर इच प्रेशर आणि टेम्परेचर P आणि T आहे आणि व्हॉल्यूम किती आहे V आहे दे आर मिक्स्ड कीपिंग द सेम व्हॉल्यूम अँड टेम्परेचर द प्रेशर ऑफ गिवन मिक्सचर विल बी प्रेशर विचारलेलं आहे ऑप्शन बघूया ऑप्शन ए काय आहे P अपॉन 2 μ ऑप्शन बी P ऑप्शन सी 2 P ऑप्शन डी 4 P याचा आन्सर काय असणार आहे आपण बघूया आन्सर काय असणार आहे 2 P तर 2 P हे आन्सर कसं येणार आहे μ1 इज इक्वल टू PV अपॉन RT μ1 इज इक्वल टू PV अपॉन RT अँड μ2 इज इक्वल टू PV अपॉन RT जरा वेगवेगळं असतं P1 V1 म्हणजे दोन्हीसाठी आपण केलेलं आहे टू डिफरंट गॅसेस म्हटले त्याच्यासाठी आपण μ1 आणि μ2 असे दोन सिम्बॉल वापरलेले आहेत मग P प्राईम इज इक्वल टू काय येणार आहे μ1 प्लस μ2 इंटू RT म्हणजे हे RT
जर आपण ह्या साईडला आणलं तर ते म्यूला मल्टीप्लाय होणार आहे आणि म्यू इज इक्वल टू म्यू वन प्लस म्यू टू आहे. म्हणून पी प्राईम इज इक्वल टू म्यू वन प्लस म्यू टू इन टू आर टी. आणि ह्या व्हीला जर इकडं आणलं तर हा व्ही काय होणार आहे, डिनॉमिनेटरला जाणार असल्यामुळं हा व्ही डिनॉमिनेटरला आलेला आहे, इज इक्वल टू टू पी व्ही अपॉन आर टी. इक्वेशन काय मिळालं आपल्याला, टू पी व्ही अपॉन आर टी इन टू आर टी अपॉन व्ही. पी व्ही अपॉन टू पी व्ही अपॉन आर टी इन टू आर टी अपॉन व्ही. तर ह्या डिनॉमिनेटरच्या आरला हा न्युमरेटरचा आर कॅन्सल होणार आहे, न्युमरेटरच्या व्हीला डिनॉमिनेटरचा व्ही कॅन्सल होणार आहे आणि फायनली आपलं राहणार का ह्या न्युमरेटरच्या डिनॉमिनेटरच्या टीला न्युमरेटरचा टी इथं चुकून माझ्याकडून स्मॉल टी झालेला आहे कॅन्सल होणार आहे आणि शेवटी राहतं काय टू पी. म्हणून याचा आन्सर किती येणार आहे, टू पी हे आन्सर याचं येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया, क्वेश्चन नंबर 5. टू बलून्स आर फिल्ड वन विथ प्युअर हेलियम गॅस. दोन फुगे आहेत, कशाने भरलेले आहेत, एक हेलियम गॅसने अँड अदर बाय एअर, दुसरा एअरने भरलेला आहे रिस्पेक्टिवली. इफ द प्रेशर अँड टेम्परेचर ऑफ दीज बलून्स आर सेम देन द नंबर ऑफ मॉलिक्युल्स पर युनिट व्हॉल्यूम इज. त्याचं प्रेशर अँड टेम्परेचर कसं आहे, सेम आहे असं सांगितलं आहे आणि विचारलं काय आहे, नंबर ऑफ मॉलिक्युल्स पर युनिट व्हॉल्यूम इज. तर याचे ऑप्शन काय दिले आहेत पाहूया. पहिला ऑप्शन काय दिलेला आहे, मोर इन द हेलियम फील्ड बलून, म्हणजे नंबर ऑफ मॉलिक्युल्स कशामध्ये जास्त असतील, मोर इन हेलियम फील्ड बलून म्हटलं आहे. सेकंड, सेम इन बोथ बलून्स म्हटलेलं आहे. आपण मगाशीच बघितलं आहे कॉन्स्टंट प्रेशर आणि टेम्परेचर असताना काय असणार आहे, बघा त्याच्यावरती प्रश्न आहे. थोडं विचार केला किंवा नीट समजला असेल तुम्हाला मुद्दा तर तुम्ही ऑप्शन वाचतानाच त्याचा आन्सर सांगू शकताय. तरी पण आपण सगळे ऑप्शन बघूया. ऑप्शन नंबर 3 काय आहे, मोर इन एअर फील्ड बलून. अँड लास्ट ऑप्शन काय आहे, इन द रेशो ऑफ 1/4. आन्सर काय असणार आहे याचं, सेम इन बोथ बलून. आपण बघितलेलं की प्रेशर, कॉन्स्टंट प्रेशर आणि टेम्परेचरला नंबर ऑफ मॉलिक्युल्स कसे असतात, सेम असतात. तरी पण आपण याचं एक्सप्लेनेशन असंही देऊ शकतो न्यूमरिकली. आयडियल गॅस इक्वेशन कॅन बी रिटन ॲज पी व्ही इज इक्वल टू एन आर टी. आयडियल गॅस इक्वेशनचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपण हा इथं दिलेला आहे आणि त्याच्यावरतीच बेस्ड आहे. इन दिस इक्वेशन एन इज नंबर ऑफ मोल ऑफ गॅस, पी प्रेशर ऑफ गॅस, व्ही व्हॉल्यूम ऑफ गॅस, आर इज युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट, टी इज टेम्परेचर ऑफ गॅस. फ्रॉम इक्वेशन वी हॅव एन अपॉन व्ही इज इक्वल टू पी अपॉन आर टी इज इक्वल टू कॉन्स्टंट. सो ॲट कॉन्स्टंट प्रेशर अँड टेम्परेचर बोथ बलून्स विल कंटेन इक्वल नंबर ऑफ मॉलिक्युल्स. आपण मग अशी पाहिलं होतं, जर प्रेशर आणि टेम्परेचर हे कॉन्स्टंट असेल तर नंबर ऑफ मॉलिक्युल्स म्हणजे व्हॅल्यू ऑफ एन कसे असणार आहे, कॉन्स्टंट आहे. सो द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज सेम इन बोथ बलून्स. द नेक्स्ट पॉइंट इज अजम्पशन्स ऑफ कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस. काही अजम्पशन्स आहेत कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसचे, ते आपण बघूया. तर डिपेंड्स ऑन नेचर ऑफ गॅस ऑफ मॉलिक्युल्स, कुठले अजम्पशन्स आहेत आपण बघूया. फर्स्ट अजम्पशन, अ गॅस कन्सिस्ट ऑफ लार्ज नंबर ऑफ टायनी पार्टिकल्स कॉल्ड मॉलिक्युल्स. गॅसमध्ये जे लार्ज नंबर ऑफ टायनी पार्टिकल्स आहेत त्याला आपण मॉलिक्युल्स असं म्हणतो आहे. सेकंड अजम्पशन, द मॉलिक्युल्स आर रिजिड अँड परफेक्टली इलास्टिक स्पियर ऑफ व्हेरी स्मॉल डायमीटर्स. मॉलिक्युल कसे आहेत, ते रिजिड आहेत, म्हणजे त्याला शेप कसा आहे वेगवेगळा आहे, वेगवेगळा असू शकतो, त्याला आपण रिजिड असं म्हणतो आहे, नॉट फिक्स्ड शेप. अँड परफेक्टली इलास्टिक, परफेक्टली इलास्टिक म्हणजे जर एखादा मॉलिक्युल बाउन्स झाला समोरच्या वॉलवरती तर तो परत माघारी येतो किंवा रिगेन इट्स ओरिजिनल पोझिशन, म्हणजे परत माघारी येतो, त्याला आपण इलास्टिक म्हणतो आहे जसं. तर हे इलास्टिक स्पियर असं आपण याला म्हटलेलं आहे. त्याचे डायमीटर्स कसे असणार आहेत, स्मॉल, जे की आपल्याला डोळ्यांनी दिसत नाहीत, गॅस मॉलिक्युल डोळ्यांना दिसत नाहीत, म्हणून इट इज स्मॉल इलास्टिक स्पियर्स असं म्हटलेलं आहे. थर्ड अजम्पशन काय आहे, ऑल द मॉलिक्युल्स ऑफ सेम गॅस आर आयडेंटिकल इन शेप साईज अँड मास. म्हणजे
जर मिक्स्ड गॅस असेल, एकाच रूममध्ये ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, हेलियम आहे, तर त्याचे गॅसचा डायमीटर किंवा शेप साईज कशा असणार आहे, वेगवेगळी असणार आहे. पण फॉर अ सेम गॅस म्हणजे सगळा ऑक्सिजनच आहे, तर ऑक्सिजनच्या प्रत्येक मॉलिक्यूल हा कसा असणार आहे, आयडेंटिकल इन शेप साईज अँड मास. त्याचं प्रत्येकाचं शेप साईज आणि मास कसा असणार आहे, फिक्स्ड असणार आहे. तर हे आहे थर्ड अजम्पशन. फोर्थ अजम्पशन काय आहे, ॲक्च्युअल व्हॉल्यूम ऑक्युपाईड बाय गॅस मॉलिक्यूल इज व्हेरी स्मॉल. ॲक्च्युअल व्हॉल्यूम ऑक्युपाईड बाय गॅस मॉलिक्यूल इज व्हेरी स्मॉल, म्हणजे एका गॅस मॉलिक्यूलने ऑक्युपाय केलेला व्हॉल्यूम कसा असणार आहे, खूप छोटा असणार आहे, कारण मॉलिक्यूलच छोटा असल्यामुळं त्याचा असणारा व्हॉल्यूम पण कसा असणार आहे, स्मॉल असणार आहे ॲज कम्पेअर्ड टू व्हॉल्यूम ऑक्युपाईड बाय द गॅस. म्हणजे टोटल गॅसने ऑक्युपाय केलेल्या व्हॉल्यूमपेक्षा एका गॅसच्या मॉलिक्यूलने ऑक्युपाय केलेला व्हॉल्यूम हा कसा असणार आहे, कमी असणार आहे. कायनेटिक मॉलिक्युलर थेअरी ऑफ गॅसेस, यालाच कायनेटिक मॉलिक्युलर थेअरी ऑफ गॅसेस असं म्हणतो आपण. सेकंड जो आहे, इथून पुढचे जे अझम्पशन बघणार आहेत आपण, ते कशावरती आहेत, रँडम मोशन ऑफ गॅस मॉलिक्यूल. आत्तापर्यंतचे कशाच्यावरती होते, नेचर ऑफ गॅस मॉलिक्यूल. आता आपण बघणार आहे रँडम मोशन ऑफ गॅस मॉलिक्यूलवरती कोणते अझम्पशन्स आहेत. तर नेक्स्ट अझम्पशन आहे, गॅस मॉलिक्यूल आर इन कॉन्स्टंट मोशन इन रँडम डायरेक्शन, दॅट इज दे आर मूव्हिंग इन ऑल पॉसिबल डायरेक्शन विथ ऑल पॉसिबल वेलॉसिटीज. गॅस मॉलिक्यूल्स काय म्हटलेलं आहे बघा, गॅस मॉलिक्यूल्स आर इन कॉन्स्टंट मोशन इन रँडम डायरेक्शन्स, दॅट इज दे आर मूव्हिंग इन ऑल पॉसिबल डायरेक्शन विथ ऑल पॉसिबल वेलॉसिटीज. गॅस मॉलिक्यूलला कोणी बांधून ठेवू शकतंय का, नाही. त्या एखाद्या फिक्स्ड शेपमध्ये ते आतमध्ये राहू शकतात, पण आतमध्ये ते काय असतात, मोटाईल असतात, ते कुठेही मूव्ह होऊ शकतात. तर त्यांची मोशन कशी असते, रँडम मोशन आहे, जे की ते ऑल डायरेक्शनला, कोणत्याही डायरेक्शनला मूव्ह होऊ शकतात. दिस स्टेट इज कॉल्ड ॲज अ मॉलिक्युलर चॉईस, त्यालाच काय म्हटलेलं आहे, मॉलिक्युलर चॉईस किंवा मॉलिक्युलर चॉईस. म्हणजेच काय, तर डिसऑर्डर इन देअर मोशन. मॉलिक्युलच्या मोशनमध्ये काय असणार आहे, डिसऑर्डर असणार आहे, त्याच्यामुळे त्याला आपण काय म्हटलेलं आहे, मॉलिक्युलर चॉईस. नेक्स्ट अझम्पशन काय आहे, ड्यू टू देअर रँडम मोशन. रँडम मोशन आहे पाहिलं आपण, नेक्स्ट अझम्पशन त्याच्यावरती, तर ड्यू टू रँडम मोशन द मॉलिक्युल्स कोलाइड विथ इच अदर अँड ऑल्सो विथ वॉल ऑफ द कंटेनर. ह्या त्यांच्या रँडम मोशनमुळं बघा, जर शाळा जर सुटली, आणि शाळा सुटल्यानंतर प्रत्येकाचे क्लासरूम कसे आहेत, समोरासमोर आहेत, साईडला आहेत, तर प्रत्येक क्लासमधली मुलं जर आपापल्या डायरेक्शनने, आपलं घर कुठं आहे किंवा दोन तीन गेट आहेत शाळेला, तर आपल्याला कुठलं जवळचं गेट आहे त्या गेटने जाणार, म्हणजे त्यांची मोशन कशी असणार आहे, रँडम मोशन आहे. आणि जर ते न बघता चालले असतील तर हे एकमेकांना धडकू शकतात, आहे की नाही. वेगवेगळ्या डायरेक्शनने चाललेले आहेत मुलं, शाळा सुटलेली, एकाच वेळी सगळी मुलं चाललेली आहेत, तर ती काय होऊ शकतात, एकमेकांना कोलाइड होऊ शकतात, म्हणजे धडकाधडकी होऊ शकते. तर अशा पद्धतीने गॅस मॉलिक्यूलमध्ये पण होऊ शकतं, त्यांची रँडम मोशन असल्यामुळं हे गॅस मॉलिक्यूल काय होणार आहेत, एकमेकांना कोलाइड होणार आहेत, प्लस ज्या कंटेनरमध्ये ते फील आहेत, तर त्या कंटेनरच्या वॉलला पण काय होणार आहेत, कोलाइड होणार आहेत. तर हे आहे गुड अझम्पशन. नेक्स्ट अझम्पशन आपण बघूया, कोलिजन आर परफेक्टली इलास्टिक. तर ते कोलाइड होणार आहेत, पण हे कोलिजन कसं असणार आहे, परफेक्टली इलास्टिक, म्हणजे ज्या स्पीडने ते कोलाइड झालं आहे त्या स्पीडने तो परत माघार येणार आहे. दॅट इज हिअर इज नो लॉस ऑफ कायनेटिक एनर्जी. त्याच्यामुळं त्याची इथं काय कायनेटिक एनर्जी लॉस होणार आहे का, नाही होणार ड्युरिंग द कोलिजन. नेक्स्ट अझम्पशन आहे, बिटवीन टू सक्सेसिव कोलिजन द मॉलिक्यूल ट्रॅव्हल इन स्ट्रेट लाईन विथ कॉन्स्टंट वेलॉसिटी. दोन सक्सेसिव कोलिजनमध्ये मॉलिक्यूल कसा ट्रॅव्हल होतो, स्ट्रेट लाईनमध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल, इथं एक मॉलिक्यूल आहे, इथं एक मॉलिक्यूल आहे, आणि ह्या दोघांमध्ये कोलिजन झालं, तर ह्या दोन कोलिजनमध्ये तो कसा मूव्ह होतो, स्ट्रेट लाईनमध्ये मूव्ह होतो. असा असा मूव्ह होत नाही पटकन, कारण इलास्टिक असल्यामुळे इथं ज्या स्पीडने कोलाइड झालं आहे त्या स्पीडने माघारी जाणार आहे, आणि त्याचे मोशन कसे असणार आहे, स्ट्रेट लाईन मोशन असणार आहे, आणि वेलॉसिटी कशी असणार आहे, कॉन्स्टंट वेलॉसिटी. त्यालाच आपण काय म्हणणार आहे, फ्री पाथ असं म्हणतोय. तर नेक्स्ट अझम्पशन आपण बघूया, द टाइम टेकन फॉर कोलिजन इज व्हेरी स्मॉल. आता पुढचं अझम्पशन टाईमवरती आहे, टाइम टेकन फॉर
कोलिजन, त्या कोलिजनसाठी लागणारा वेळ हा कसा आहे, व्हेरी स्मॉल ॲज कम्पेअर्ड टू द टाइम रिक्वायर्ड टू कवर फ्री पाथ. दोन कोलिजनमधला जे टाइम आहे तो कसा असणार आहे, व्हेरी स्मॉल ॲज कम्पेअर्ड टू टाइम रिक्वायर्ड टू कवर ए फ्री पाथ बिटवीन टू सक्सेसिव्ह कोलिजन. दोन सक्सेसिव्ह कोलिजनमधला टाइमपेक्षा, म्हणजे फ्री पाथच्या टाइमपेक्षा दोन सक्सेसिव्ह कोलिजनमधला टाइम हा कसा असणार आहे, कमी असणार आहे, हे या अझम्पशनमध्ये सांगितलं आहे. नेक्स्ट अझम्पशन आहे द ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी ऑफ गॅस मॉलिक्यूल ऑर द ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी ऑफ मॉलिक्यूल इज प्रपोर्शनल टू द टेम्परेचर ऑफ गॅस इन केल्विन. एनी टू गॅसेस ॲट द सेम टेम्परेचर विल हॅव द सेम ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी. म्हणजे जी ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी असणार आहे, जेवढे नंबर ऑफ मॉलिक्युल्स असणार आहे त्यांची टोटल केल्यावर त्याला जी मिळते त्याला आपण ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी असं म्हणतो. तर ती ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी ऑफ मॉलिक्युल कशाला प्रपोर्शनल असणार आहे, टेम्परेचर ऑफ गॅस. म्हणजे टेम्परेचर चेंज झालं की ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी पण काय होणार आहे, चेंज होणार आहे, कारण नंबर ऑफ मॉलिक्युल्स पण काय होणार आहे, चेंज होणार आहे. एनी टू गॅसेस ॲट द सेम टेम्परेचर विल हॅव द सेम ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी. म्हणजे मगाचाच फॉर्म्युला इथं वापरलेला आहे बघा, सेम टेम्परेचर असेल तर नंबर ऑफ मॉलिक्युल्स सेम राहणार आहेत, नंबर ऑफ मॉलिक्युल्स सेम असतील तर त्याची असणारी कायनेटिक एनर्जी पण आपल्याला कशी मिळणार आहे, सेम मिळणार आहे. नेक्स्ट अझम्पशन बघूया, अ गॅस कंपोज्ड ऑफ मॉलिक्युल्स दॅट आर सेपरेटेड फ्रॉम इच अदर बाय डिस्टन्सेस फार ग्रेटर दॅन देअर ओन डायमेन्शन्स, द मॉलिक्युल कॅन बी कन्सिडर्ड टू बी पॉइंट्स, दॅट इज दे पजेसेस मास बट हॅव अ निग्लिजिबल व्हॉल्यूम. परत एकदा बघूया काय म्हटलं आहे, अ गॅस इज कंपोज्ड ऑफ मॉलिक्युल्स दॅट आर सेपरेटेड फ्रॉम इच अदर बाय डिस्टन्सेस फार ग्रेटर दॅन देअर ओन डायमेन्शन्स, द मॉलिक्युल्स कॅन बी कन्सिडर्ड टू बी पॉइंट्स, दॅट इज दे पजेस मास बट हॅव अ निग्लिजिबल व्हॉल्यूम. म्हणजे फॉर एक्झाम्पल हा इथे एक छोटासा मॉलिक्युल आहे आणि ह्याच्या डायमीटरपेक्षा जास्त अंतरावर इथे दुसरा मॉलिक्युल आहे, म्हणजे ह्याच्या शेपपेक्षा, ह्या दोघांच्या शेपपेक्षा ह्याच्यातलं असणारा अंतर कसं आहे, जास्त आहे. आणि अंतर जास्त असल्यामुळे ह्याला आपण पॉइंट मासेस असं कन्सिडर करतो आहे, आणि त्याचा जो व्हॉल्यूम असणार आहे तो कसा आहे, निग्लिजिबल आहे. नेक्स्ट अझम्पशन, गॅस मॉलिक्युल एक्झर्ट नायदर अट्रॅक्टिव्ह नॉर रिपल्सिव्ह फोर्सेस ऑन वन अनादर. गॅस मॉलिक्युल एक्झर्ट नायदर अट्रॅक्टिव्ह नॉर रिपल्सिव्ह फोर्सेस. अट्रॅक्टिव्ह किंवा रिपल्सिव्ह फोर्सेस गॅस मॉलिक्युलवरती नसतात, तर हे एकमेकांवरती अप्लाय होत नाही. अट्रॅक्टिव्ह किंवा रिपल्सिव्ह फोर्स म्हणजे दोन एकसारखेच मॉलिक्युल आहेत, पण जेव्हा आपण मॅग्नेटिझममध्ये बघतो सेम पोल, तर तसं काही गॅस मॉलिक्युलमध्ये होत नाही. नेक्स्ट अझम्पशन आहे, इच गॅस मॉलिक्युल बिहेव्ज ॲज इफ इट वेअर अलोन इन कंटेनर. म्हणजे प्रत्येक मॉलिक्युल हा स्वतःला बिहेव करणार आहे जर तो कंटेनरमध्ये एकटा असेल तर. पुढे बघूया आपण अझम्पशनवरती काही क्वेश्चन बघूया. तर त्याच्यामधला फर्स्ट क्वेश्चन आहे अझम्पशनवरती, द कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस ब्रेक्स डाऊन ॲट, कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस कुठं फेल होते हे विचारलेलं आहे. तर पहिला ऑप्शन आहे हाय प्रेशर अँड हाय टेम्परेचर, नेक्स्ट लो प्रेशर अँड लो टेम्परेचर, नेक्स्ट वन हाय प्रेशर अँड लो टेम्परेचर, ऑप्शन डी लो प्रेशर अँड हाय टेम्परेचर. तर त्याचं सोल्युशन काय असणार आहे, इट हाय प्रेशर अँड लो टेम्परेचर्स. द कायनेटिक थेअरी कुठं ॲप्लाय होत नाही किंवा कुठं ब्रेकडाऊन होते, हाय प्रेशर अँड लो टेम्परेचरला आपण कायनेटिक थेअरी ऑफ गॅसेस ॲप्लाय करू शकत नाही. म्हणून ह्याचा आन्सर काय येणार आहे, ऑप्शन नंबर सी. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूयात काय आहे, कोलिजन इन अन आयडियल गॅस आर अज्युम्ड टू बी. कोलिजन कसं असतं, आत्ताच आपण बघितलं इलास्टिक कोलिजन असतं, तरी पण आपण ऑप्शन बघूया काय आहे, परफेक्टली इलास्टिक, ऑप्शन बी इन इलास्टिक, ऑप्शन सी इमॅजिनरी, ऑप्शन डी कॅनॉट बी डिफाईन्ड. कोलिजन ऑफ अन आयडियल गॅस आर अज्युम्ड टू बी कसे असतात हे आपल्याला इथं विचारलेलं आहे, तर याचा आन्सर काय आहे येणार आहे, जसं आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे परफेक्टली इलास्टिक, हे ऑप्शन आन्सर त्याचं येणार आहे.
which one of the following is a wrong statement in kinetic theory of gases? कुठलं रॉंग स्टेटमेंट आहे विचारलेलं आहे, त्याच्यासाठी ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए आहे, द गॅस मॉलिक्युल्स आर इन रँडम मोशन. आपण आत्ताच बघितलं हे बरोबर सेंटेन्स आहे, गॅस मॉलिक्युल रँडम मोशनमध्ये मूव होतात. द गॅस मॉलिक्युल्स आर परफेक्टली इलास्टिक स्पियर्स, हे पण बरोबर आहे. गॅस मॉलिक्युल्स कशा आहेत, परफेक्टली इलास्टिक स्पियर्स आहेत. नेक्स्ट पॉईंट काय आहे, नेक्स्ट ऑप्शन, द व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय द गॅस मॉलिक्युल ऑफ गॅस इज अ निग्लिजिबल, हे पण सेंटेन्स बरोबर आहे. आणि नेक्स्ट काय आहे, द कोलिजन बिटवीन टू मॉलिक्यूल आर इन इलास्टिक. तर कोलिजन इन इलास्टिक असतं का, मगाशीच मी सांगितलं, एखादा मॉलिक्यूल जर समोर कोलाइड झाला तर त्या स्पीडने माघारे येतो, त्याच्यामुळे त्याच्या नो लॉस इन कायनेटिक एनर्जी असतं. म्हणजेच कोलिजन कसे असतात, इन इलास्टिक असतात. म्हणजे रॉंग स्टेटमेंट काय असणार आहे, तर हे रॉंग स्टेटमेंट असणार आहे. आणि दिस इज द अवर आन्सर असणार आहे. आन्सर काय आलं मग, द कोलिजन बिटवीन टू मॉलिक्युल्स आर नॉ इन इलास्टिक, दिस इज द रॉंग स्टेटमेंट, ऑप्शन नंबर डी. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया, वेन अ गॅस इज कॉम्प्रेस्ड बाय कीपिंग द टेम्परेचर कॉन्स्टंट द कोलिजन फ्रिक्वेन्सी ऑफ द गॅस मॉलिक्युल इज, काय म्हटलंय, वेन अ गॅस इज कॉम्प्रेस्ड बाय कीपिंग द टेम्परेचर कॉन्स्टंट, कॉन्स्टंट टेम्परेचर ठेवून आपण काय केलं आहे, गॅस कॉम्प्रेस केला आहे, म्हणजे प्रेशर चेंज झालं. द कोलिजन फ्रिक्वेन्सी ऑफ गॅस मॉलिक्युल, कोलिजन फ्रिक्वेन्सी काय येणार आहे, तर त्याचे ऑप्शन आहेत, इज डिक्रीज्ड, ऑप्शन बी इज इन्क्रीज्ड, ऑप्शन डी रिमेन्स अनचेंज्ड, ऑप्शन डी बिकम्स हाफ. तर याचा आन्सर काय येणार आहे, ऑप्शन नंबर बी. कशावरून, वेन अ गॅस कॉम्प्रेस्ड बाय, म्हणजे कॉम्प्रेस केला आहे म्हणजेच काय केलं आहे, प्रेशर इन्क्रीज केलेलं आहे, तर त्याची कोलिजन फ्रिक्वेन्सी पण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. म्हणजे फ्रिक्वेन्सी जी आहे कोलिजनची, इट डिपेंड्स ऑन द प्रेशर. बघा, प्रेशर वाढवल्यामुळं त्याच्यामधलं कोलिजन फ्रिक्वेन्सी पण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मॉलिक्युल्स ऑफ अन आयडियल गॅस बिहेव्ज लाईक, कसे बिहेव करतात. ऑप्शन काय आहेत बघूया, इन इलास्टिक रिजिड स्पियर, बी परफेक्टली इलास्टिक रिजिड स्पियर, सी इन इलास्टिक नॉन रिजिड स्पियर, अँड डी परफेक्टली इलास्टिक नॉन रिजिड स्पियर्स. तर ऑप्शन काय असणार आहे, तुम्हाला माहीतच आहे ऑप्शन काय येणार आहे याचा आन्सर, परफेक्टली इलास्टिक अँड रिजिड स्पियर्स, दिस इज द आन्सर ऑफ गॅस मॉलिक्युल बिहेवियर. नेक्स्ट पॉईंट आपण बघूया, मीन फ्री पाथ. मीन फ्री पाथ कशाला म्हणतो आहे, बिटवीन टू सक्सेसिव कोलिजन ए मॉलिक्युल ट्रॅव्हल इन अ स्ट्रेट लाईन विथ कॉन्स्टंट वेलॉसिटी. आपण मगाशीच पाहिलं की दोन मॉलिक्युलमधलं जर कोलिजन होत असेल तर ते कसं होतं, स्ट्रेट लाईन होतं. आणि ते जर कॉन्स्टंट वेलॉसिटीने होत असेल तर फिगरमध्ये दाखवलेलं आहे, बघा हा हे काय दाखवलेलं आहे, एका कंटेनरमध्ये गॅस मॉलिक्युल फिल केलेले आहेत, त्यांची मुवमेंट चालूच असणार आहे, रँडम मोशन. पण हा फोटोग्राफ आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये स्टेडी मॉलिक्युल्स दिसत आहेत. तर हे मॉलिक्युल एकमेकांना प्लस कंटेनरच्या वॉलला पण कोलाइड होणार आहेत. तर हे अशा प्रकारे, मग जर आपण दोन मॉलिक्युलमधलं कोलिजन पाहिलं तर ते कसं असणार आहे, अशा पद्धतीनं स्ट्रेट लाईनमध्ये असणार आहे. तर काय म्हटलंय बघा, नेक्स्ट कशाला म्हटलेलं आहे फ्री पाथ, द डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय मॉलिक्युल्स बिटवीन टू सक्सेसिव कोलिजन्स इज कॉल्ड ॲज अ इज कॉल्ड द फ्री पाथ. द डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय द मॉलिक्युल बिटवीन टू सक्सेसिव कोलिजन इज कॉल्ड द फ्री पाथ. दोन सक्सेसिव कोलिजनमधल्या डिस्टन्सला काय म्हटलेलं आहे, फ्री पाथ असं म्हटलेलं आहे. नेक्स्ट, द ॲव्हरेज डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय द गॅस मॉलिक्युल बिटवीन टू सक्सेसिव कोलिजन इज नोन ॲज अ मीन फ्री पाथ. म्हणजे बघा, ह्या डायग्राममध्ये बघा, हा एक मॉलिक्युल आहे आणि हा मॉलिक्युल आहे. या मॉलिक्युलपासून या मॉलिक्युलपर्यंत त्याला जाण्यासाठी तो किती वेळा कोलाइड झाला आहे, 1, 2, 3, 4. तर अशा प्रकारे या सगळ्यांची जर आपण ॲव्हरेज केली, म्हणजे नंबर ऑफ स्ट्रेट लाईन्स डिवायडेड बाय, म्हणजे त्यांची बेरीज डिवायडेड बाय किती वेळा तो कोलाइड झाला आहे एन, असं जर आपण केलं तर ॲव्हरेज डिस्टन्स मिळेल आपल्याला. ॲव्हरेज डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय गॅस मॉलिक्युल बिटवीन टू सक्सेसिव कोलिजन, याला आपण काय म्हटलेलं आहे, तर
मीन फ्रीपात असं म्हटलेलं आहे. दोन सक्सेसिव्ह कोलिजनमधल्या डिस्टन्सला फ्रीपात म्हटलेलं आहे आणि त्याच्या ॲव्हरेजला काय म्हटलेलं आहे, मीन फ्रीपात. काढायचं कसं आहे आपण पुढं बघणारच आहोत. तर मीन फ्रीपात इज मेजर्ड इन अँगस्ट्रॉम युनिट ऑर मीटर. मीन फ्रीपात हा कशामध्ये आपण मेजर करतो, अँगस्ट्रॉम युनिट किंवा मीटरमध्ये. त्याचा फॉर्म्युला बघूया आपण. म्हणजे बघा, जर हे जे स्ट्रेट लाईन आहेत त्याच्या जर आपण जे पाथ बघितले म्हणजे फ्री पाथ बघितले, तर हे समजा सपोज आपण ह्याला लॅमडा वन म्हटलो, याला लॅमडा टू म्हटलो, असे एन नंबर ऑफ स्ट्रेट लाईन्स आहेत किंवा फ्री पाथ आहेत. तर कन्सिडर करूया आपण लॅमडा वन, लॅमडा टू, लॅमडा थ्री, अप टू लॅमडा एन एवढे फ्री पाथ आहेत. बट फ्री पाथ देन मीन फ्री पाथ काय असेल याचा, तर त्याचा फॉर्म्युला मागाशी सांगितल्याप्रमाणे लॅमडा इज इक्वल टू लॅमडा वन प्लस लॅमडा टू प्लस लॅमडा थ्री प्लस डॉट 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 प्लस लॅमडा एन, म्हणजे जेवढे फ्री पाथ आहेत त्यांची बेरीज डिवायडेड बाय नंबर ऑफ फ्री पाथ्स. हे जर आपण केलं तर आपल्याला काय मिळणार आहे, मीन फ्री पाथ मिळणार आहे, वेअर कॅपिटल एन इज अ नंबर ऑफ कोलिजन. और ह्याचा आणखी एक फॉर्म्युला आपण काय सांगू शकतो, लॅमडा इज इक्वल टू वन अपॉन अंडर स्क्वेअर रूट टू पाय डी स्क्वेअर इन टू एन अपॉन व्ही. तर या फॉर्म्युलावरून आणि या दोन फॉर्म्युलांवरून त्याच्यावरती प्रॉब्लेम विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हे दोन फॉर्म्युले इम्पॉर्टंट आहेत, लक्षात ठेवायचेत. तर नेक्स्ट पॉईंट आपण बघूया, मीन वेलॉसिटी. मीन वेलॉसिटी मीन म्हणजेच काय आहे, ॲव्हरेज आहे. जसं आत्ता आपण फ्री पाथचं ॲव्हरेज केलं किंवा मीन केली, सम केली आणि नंबरने डिवाइड केलं, त्याला आपण ॲव्हरेज असं म्हणतो किंवा मीन असं म्हणतो. पण ही मीन वेलॉसिटी काय आहे आणि ॲव्हरेज, त्यालाच ॲव्हरेज वेलॉसिटी असं म्हणतो आहे, विच इज रिप्रेझेंटेड बाय सी बार. कशाला म्हणतो आहे आपण, कन्सिडर एन, कॅपिटल एन इज नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ आयडियल गॅस एनक्लोज्ड इन अ कंटेनर सी वन सी टू सी थ्री अप टू सी एन बी देअर वेलॉसिटीज. एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत आणि त्याच्या वेलॉसिटीज काय आहेत, सी वन सी टू सी थ्री अप टू सी एन रिस्पेक्टिवली. देन देअर मीन वेलॉसिटी इज डिफाईन्ड ॲज. मीन वेलॉसिटी कशाला म्हणायचं आहे आपल्याला काढायचं, त्यासाठी हे आपण कन्सिडर केलं. तर कशाला म्हणतोय बघा, अरिथमॅटिक मीन ऑफ ऑल दीज वेलॉसिटीज. त्या या सगळ्या वेलॉसिटीची अरिथमॅटिक मीन केला की आपल्याला काय मिळणार आहे, मीन वेलॉसिटी मिळणार आहे, जे आपण रिप्रेझेंट कशाने करतोय, सी बारने रिप्रेझेंट करतोय. सी बार इज इक्वल टू सी वन प्लस सी टू प्लस सी थ्री प्लस डॉट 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 प्लस सी एन अपॉन एन. हे काय, कशाचा फॉर्म्युला मिळाला आपल्याला, मीन वेलॉसिटीचा फॉर्म्युला मिळाला आहे. नेक्स्ट पॉईंट काय आहे, मीन स्क्वेअर वेलॉसिटी. मीन स्क्वेअर वेलॉसिटी बघा, मीन आणि ही सी काय होती, वेलॉसिटी होती. आता इथं मीन स्क्वेअर वेलॉसिटी, सी इज वेलॉसिटी, हा बार म्हणजे काय मीन आणि हे स्क्वेअर. तर अशा पद्धतीनं मीन स्क्वेअर वेलॉसिटी आपण रिप्रेझेंट करतोय. तर द ॲव्हरेज व्हॅल्यू ऑफ स्क्वेअर ऑफ वेलॉसिटीज ऑफ मॉलिक्यूल इज नोन ॲज अ मीन स्क्वेअर वेलॉसिटी. कशाला म्हटले, द ॲव्हरेज व्हॅल्यू ऑफ स्क्वेअर ऑफ वेलॉसिटीज. इथं काय होतं, फक्त वेलॉसिटीचा मीन होता, स्क्वेअर ऑफ वेलॉसिटीजचा मीन आहे, त्याला आपण काय म्हणणार आहे, मीन स्क्वेअर वेलॉसिटी असं म्हणतोय. लेट हिअर ऑल्सो सी वन सी टू सी थ्री अप टू सी एन विद द वेलॉसिटीज ऑफ आयडियल गॅस मॉलिक्युल्स इन्क्लोज्ड इन अ कंटेनर ऑफ व्हॉल्यूम व्ही, देन मीन वेलॉसिटी ऑर मीन ऑफ स्क्वेअर वेलॉसिटी इज मीन स्क्वेअर वेलॉसिटी इज इक्वल टू सी वन स्क्वेअर प्लस सी टू स्क्वेअर प्लस सी थ्री स्क्वेअर प्लस सी एन स्क्वेअर अपॉन डॉट सॉरी सी सी बार स्क्वेअर प्लस इज इक्वल टू सी वन स्क्वेअर प्लस सी टू स्क्वेअर प्लस सी थ्री स्क्वेअर प्लस डॉट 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 प्लस सी एन स्क्वेअर अपॉन नंबर ऑफ वेलॉसिटीज एन. तर हा फॉर्म्युला यूज केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे, मीन स्क्वेअर वेलॉसिटी मिळणार आहे. या फॉर्म्युलाने आपल्याला काय मिळणार आहे, मीन वेलॉसिटी मिळणार आहे. हे दोन फॉर्म्युले इम्पॉर्टंट आहेत, ज्याच्यावरून तुम्हाला एम सी क्यू एक्झाममध्ये सी ई टीला विचारले जाऊ शकतात. तर नेक्स्ट पॉईंट काय आहे, रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटी. इथं पण तसंच नेम इंडिकेट्स इट्स मीनिंग, रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटी, रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटी. तर त्याचे डेफिनेशन बघूया, इट इज डिफाईन्ड ॲज द
square root, it is defined as the square root of mean square velocity. Mean square velocity is square root घेतलं. Mean square velocity is square root घेतलं की आपल्याला काय मिळणार आहे, root mean square velocity मिळणार आहे. तर बघूया आपण याच्यामध्ये कसं कॅल्क्युलेट करायचं. इफ n मॉलिक्युल्स ऑफ अन आयडियल गॅस आर एनक्लोज्ड इन अ कंटेनर ऑफ व्हॉल्यूम V1 अँड C1, C2, C3 अप टू CN बी देअर वेलॉसिटीज, देन रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटी म्हणजे RMS वेलॉसिटी CRMS इज इक्वल टू अंडर रूट सी बार स्क्वेअर. बट वी नो दॅट सी बार स्क्वेअर म्हणजे काय असतं, C1 स्क्वेअर प्लस C2 स्क्वेअर प्लस C3 स्क्वेअर प्लस डॉट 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 प्लस CN स्क्वेअर अपॉन N. याला आपण स्क्वेअर रूट टाकलं की आपल्याला काय मिळणार आहे, रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटी. याचा आणखी एक फॉर्म्युला काय आहे, वेलॉसिटी इज ऑल्सो रिप्रेझेंटेड बाय व्ही. सो द अदर फॉर्म्युला ऑफ दिस रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटी इज अंडर रूट व्ही बार स्क्वेअर इज इक्वल टू व्ही आर एम एस इज इक्वल टू अंडर रूट 3RT अपॉन एम नॉट, वेअर एम नॉट इज इक्वल टू NAM इज द मोलार मास ऑफ गॅस. एम नॉट काय आहे, मोलार मास ऑफ गॅस आहे. याच्यावरचे एक क्वेश्चन बघूया आपण. द मीन फ्री पाथ ऑफ गॅस व्हॅरीज विथ डेन्सिटी ऑफ गॅस अकॉर्डिंग टू फॉलोइंग रिलेशन. तर मीन फ्री पाथ व्हॅरीज विथ डेन्सिटी, डेन्सिटी ऑफ गॅसमुळं मीन फ्री पाथ कसा चेंज होतो, तर त्याचा रिलेशन कुठलाही विचारलेला आहे आपल्याला. ऑप्शन बघूया. ऑप्शन ए काय दिलेला आहे, लॅमडा प्रपोर्शनल टू रो, वेअर रो इज डेन्सिटी, लॅमडा इज फ्री पाथ. ऑप्शन बी, लॅमडा प्रपोर्शनल टू रूट रो. ऑप्शन सी, लॅमडा प्रपोर्शनल टू 1 अपॉन रो. ऑप्शन डी, लॅमडा प्रपोर्शनल टू रो स्क्वेअर. तर याचा आन्सर काय असणार आहे, ऑप्शन सी, लॅमडा प्रपोर्शनल टू 1 अपॉन रो. म्हणजे फ्री पाथ हा डेन्सिटीला कसा प्रपोर्शनल आहे, इन्वर्सली प्रपोर्शनल आहे. ॲज डेन्सिटी ऑफ गॅस इन्क्रीजेस द मॉलिक्युल बिकम क्लोजर टू ईच अदर. डेन्सिटी इन्क्रीज झाली म्हणजे मॉलिक्युल जवळ आले म्हणजे त्याच्यावरचं असणारं, त्याच्यातलं असणारं डिस्टन्स कसं झालं, क्लोज झालं म्हणजे कमी झालं. देअरफोर दे आर मोर लाईकली रन इन ईच अदर. त्याच्यामुळे ते एकमेकांमध्ये किंवा फास्ट जवळ एकमेकांच्या जवळून मूव होऊ शकतात, रन होऊ शकतात. सो मीन फ्री पाथ काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. ॲज डेन्सिटी इन्क्रीजेस मीन फ्री पाथ विल डिक्रीजेस. तर मीन फ्री पाथ काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. द वेलॉसिटीज ऑफ 5 मॉलिक्युल्स आर 2 मीटर पर सेकंड, 3 मीटर पर सेकंड, 4 मीटर पर सेकंड, 5 मीटर पर सेकंड अँड 6 मीटर पर सेकंड रिस्पेक्टिवली. व्हॉट इज देअर मीन वेलॉसिटी, म्हणजे 5 मॉलिक्युलच्या आपल्याला वेलॉसिटी दिलेल्या आहेत आणि मीन वेलॉसिटी काढायला सांगितली आहे. खूप सोपे प्रश्न आहेत बघा, जर फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवला तर प्रश्न सोडवायला आन्सर काढायला काहीच अवघड नाही. तुम्हाला ऑप्शन बघायची सुद्धा गरज नाही, डायरेक्ट फॉर्म्युला घ्यायचा किंमती टाकायच्या आन्सर मिळेल. तरी पण आपण ऑप्शन बघूया काय दिलेले आहेत. 2 मीटर पर सेकंड, ऑप्शन बी 3 मीटर पर सेकंड, ऑप्शन डी 4 मीटर पर सेकंड, ऑप्शन डी 4 मीटर पर सेकंड, ऑप्शन डी 7 मीटर पर सेकंड. तर याचं आन्सर काय येतं आहे, ऑप्शन सी 4 मीटर पर सेकंड. कसं येतं आहे हे आपण पाहूया. तर मीन वेलॉसिटी कशी काढतो आपण, C1 प्लस C2 प्लस C3 डॉट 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 CN अपॉन N. बट इथं आपल्याला माहिती आहे नंबर ऑफ मॉलिक्युल्स किती दिलेले आहेत, 5 नंबर ऑफ मॉलिक्युल्स दिलेले आहेत. त्याच्यामुळं त्या 5 मॉलिक्युलचे बेरीज डिवायडेड 5 असं आपण केलं की आपल्याला काय मिळणार आहे, जर आपण ह्यांची बेरीज केली 2 प्लस 3 5 5 प्लस 4 9 9 प्लस 4 9 प्लस 5 14 14 प्लस 6 20 20 डिवायडेड बाय 5 म्हणजे किती आन्सर मिळणार आहे आपल्याला, 4 मीटर पर सेकंड हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. क्वेश्चन नंबर 13, द वेलॉसिटीज ऑफ 4 मॉलिक्युल्स. आता इथं 4 मॉलिक्युल्स दिलेले आहेत, त्याच्या वेलॉसिटीज दिलेले आहेत 2 मीटर पर सेकंड, 4 मीटर पर सेकंड, 5 मीटर पर सेकंड अँड 6 मीटर पर सेकंड रिस्पेक्टिवली. व्हॉट इज देअर मीन स्क्वेअर वेलॉसिटी, इथं काय विचारलेलं आहे, मीन स्क्वेअर वेलॉसिटी विचारलेले आहे. ऑप्शन काय आहेत, 51 डिवायडेड बाय 4 मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर, ऑप्शन बी 61 बाय 4 मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर, ऑप्शन सी 71 बाय 4 मीटर स्क्वेअर प्लस बाय सेकंड स्क्वेअर, ऑप्शन डी 81 बाय 4 मीटर स्क्वेअर बाय सेकंड स्क्वेअर.
अतिशय सोपे प्रश्न आहेत बघा. जर फॉर्म्युला लक्षात असेल, तुमचे जे चार फॉर्म्युले आहेत, फ्री पाथ आहे, मीन वेलॉसिटी, मीन स्क्वेअर वेलॉसिटी अँड रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटी, हे चार फॉर्म्युले लक्षात ठेवले तर त्याच्यावरचा हमकास एमसीक्यू आला तर तो बरोबरच आला पाहिजे. खूप सोपे प्रॉब्लेम आहे. तर मीन स्क्वेअर वेलॉसिटीचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे काय आहे, सी वन स्क्वेअर प्लस सी टू स्क्वेअर प्लस डॉट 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 सी एन स्क्वेअर डिवायडेड बाय नंबर ऑफ मॉलिक्युल्स, सॉरी नंबर ऑफ वेलॉसिटीज. मग इथं काय दिलेले आहेत वेलॉसिटी, टू फोर फाईव्ह सिक्स, म्हणजे टू स्क्वेअर प्लस फोर स्क्वेअर प्लस फाईव्ह स्क्वेअर प्लस सिक्स स्क्वेअर डिवायडेड बाय किती मॉलिक्युल्स आहेत, फोर मॉलिक्युल्स आहेत, त्याच्यामुळे हे फोर येणार आहे. मग ह्याचे स्क्वेअर जर आपण घेतले तर ते स्क्वेअर काय येतात, फोर प्लस सिक्सटीन प्लस ट्वेंटी फाईव्ह प्लस थर्टी सिक्स डिवायडेड बाय फोर, आणि ह्या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर ती किती येते, एक्क्याऐंशी येते. त्याच्यामुळे याचा आन्सर काय असणार आहे, ऑप्शन डी, एटी वन बाय फोर मीटर स्क्वेअर बाय सेकंड स्क्वेअर. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. द वेलॉसिटीज ऑफ थ्री मॉलिक्युल्स आर टू मीटर पर सेकंड, थ्री मीटर पर सेकंड अँड फोर मीटर पर सेकंड रिस्पेक्टिवली. रेशो ऑफ मीन वेलॉसिटी टू रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटी इज, आता इथं काय विचारलेलं आहे, मीन वेलॉसिटी टू द रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटीचा रेशो विचारलेला आहे. तीन मॉलिक्युल आहेत तर आपल्याला मीन वेलॉसिटी म्हणजे काय माहीत आहे, सी वन प्लस सी टू प्लस सी थ्री, तीन मॉलिक्युल असल्यामुळे आपण तीन घेऊया इथं डिवायडेड बाय थ्री. इथं व्हॅल्यू काय आहे, टू प्लस थ्री प्लस फोर डिवायडेड बाय थ्री, यांची बेरीज किती येते, टू प्लस थ्री फाईव्ह, फाईव्ह प्लस फोर नाईन, नाईन बाय थ्री, नाईन बाय थ्री म्हणजेच किती आलं, तीन तीन थ्री नऊ म्हणजे तीन आलं. काय मीन वेलॉसिटी किती आली, सी बार इज इक्वल टू थ्री आली. टू द काय विचारलेलं आहे, रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटी ही किती येणार आहे, त्याचा फॉर्म्युला काय आहे, सी वन स्क्वेअर प्लस सी टू स्क्वेअर प्लस सी थ्री स्क्वेअर डिवायडेड बाय थ्री. याला आपण काय करणार आहोत, रूटमध्ये टाकणार आहोत, म्हणजे ह्याचे स्क्वेअर काय येतील, सी वनचा स्क्वेअर येईल फोर प्लस सी टूचा स्क्वेअर येईल नाईन, सी थ्रीचा स्क्वेअर काय आहे सिक्सटीन डिवायडेड बाय थ्री, ह्याचं रूट आहे तसंच. तर फोर प्लस नाईन काय येणार आहे, थर्टीन, थर्टीन प्लस सिक्सटीन तर किती येणार आहे, ट्वेंटी नाईन बाय थ्री, आणि ह्याचं आपण स्क्वेअर रूट घेतलं आणि ह्या थ्रीचा थ्री डिवायडेड बाय हे जर केलं आपण तर आपल्याला काय मिळणार आहे, बाय टेकिंग स्क्वेअर रूट हे काय येणार आहे, ट्वेंटी नाईन बाय थ्री आणि हे थ्री थ्री. तर ह्याचा दोघांचा रेशो जर आपण घेतला तर ह्याचा आन्सर काय येणार आहे, लेस दॅन वन आन्सर येणार आहे स्क्वेअर रूट घेतल्यानंतर. म्हणून ऑप्शन याचा काय येणार आहे, तर लेस दॅन वन हा असा रेशो येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. द आर एम एस स्पीड ऑफ गॅस मॉलिक्यूल इज गिवन बाय, ऑप्शन काय आहेत, टू पॉईंट फाईव्ह रूट इन टू रूट आर टी अपॉन रूट एम, ऑप्शन बी 1.73 रूट आर टी अपॉन एम, सी 2.5 रूट आर टी अपॉन एम, ऑप्शन डी 1.73 रूट आर टी अपॉन एम. सोल्युशन काय असणार आहे याचं, ऑप्शन बी. कसं आलं हे बघूया आपण, रूट मीन स्क्वेअर वेलॉसिटीचा हा पण फॉर्म्युला आपण बघितला होता, अंडर रूट थ्री आर टी अपॉन एम नॉट. तर इथं व्ही आर एम एस काय इज इक्वल टू काय येणार आहे, रूट थ्री आर टी अपॉन एम, हे आर टी अपॉन एम तर प्रत्येक फॉर्म्युलामध्ये आहेच, रूट आर टी अपॉन एम हे सगळ्या ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. आपल्याला व्हॅल्यू कशाची काढायची आहे, फक्त रूट थ्रीची व्हॅल्यू काढायची आहे, म्हणजे रूट थ्रीची व्हॅल्यू काय आहे,